त्यामुळे याच्या पुढे आपण गृहीत धरले जाणार नाही, या जिद्दीने आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं. मी कोणा सरकारच्या विरोधात नाही. काही गोष्टी सत्य आहेत, त्या सत्याच्या बाजूने आपल्याला उभं राहावं लागतं. ते सिद्धांत असतात जीवनात पाळायचे, आणि ते सिद्धांत जर कुठल्याही थराला जाऊन जर पाळले नाही, कुठलाही त्याग करून जर पाळले नाहीत, तर कशाला सिद्धांत म्हणतात आणि सिद्धांताच्या गोष्टी करतात. तर त्यामुळे मराठी हा आपल्यासाठी आता सिद्धांत आहे. तो असला पाहिजे, तो तयार केला पाहिजे. लढा जो 40 वर्ष झाला, हा आपला लढा जो आहे हा एकदम स्फुरलेला नाही. 40 वर्ष या लोकांनी हा लढा टिकून ठेवलेला आहे. मराठीचा स्फुल्लिंग जो आहे हा विजू दिला नाही त्यांनी, तो टिकवलेला आहे. म्हणून आज आपण उभे राहतो परत पुनश्चर्या करण्यासाठी. ती तपश्चर्या आपल्या मागे आहे, आणि म्हणून ही तपश्चर्या आणि आता आपली दिशा या दृष्टीने जी काय आहे ते जर एकत्र आलं आणि आपली संघटनात्मक ताकद जर बळकट झाली, मजबूत झाली, तर मला वाटतं सरकारला दुसरा पर्याय राहणार नाही. कारण हे सत्य आहे, त्याला सगळे आधार आहेत. कुठलेही आधार घ्या, परिपूर्ण अशी मराठी भाषा आहे राजभाषा होण्यासाठी लागणारे सगळे निकष परिपूर्णपणे मराठी पूर्ण करते. हे एवढं असून देखील ती डावलली जाते, फॉर ग्रांटेड करते. हे नाही चालू जायचं. आपले चांगले संबंध आहेत सत्ताधारी पक्षाने. आपण त्यांना जाऊन भेटणार, आपण त्यांना सांगणार कसं भवितव्य पुढचं भारतीय जनता पार्टीचं हे मराठी प्रेमीच्या हातात आहे, हे पटवून देणार त्यांना. हे राष्ट्रीय कृत्य नाहीच आहे. ही अराष्ट्रीयता थोपवण्यासाठी आपण खांद्यावर मदार घेतली पाहिजे असं मला वाटतं. आपल्या पुढच्या पिढीला जगावं लागेल. याचं द्योतक जे आहे ते आज जी अवहेलना मराठीची काही गोष्टी ज्या केल्या पाहिजे त्या म्हणजे मराठीशी निष्ठा. बाकी काय तुमच्या चर्चा होत असत, सगळं होत असत या सगळ्या याच्यात. तर हे सगळं करत असताना इथे कोण रथी अन कोण सारथी, कसली चर्चा ही वैयर्थी, परम पवित्रे जीवन सूत्रे रथचक्रांना बांधूया म्हणून संघात एक गीत आम्हाला शिकवलं जायचं. कोण रथी आणि कोण सारथी म्हणजे इथे हा गणपतराव राणे जो आहे हा म्हणजे हे गणपतराव राणे, ते गणपतराव राणे हे भारत माता की जय संघटनेचे ते इथले माननीय संघचालक आहेत. संघचालक ही सर्वोच्च पद आहे संघातलं. त्यामुळे त्या माणसाला खुर्ची उचलण्यात वगैरे काही दुजाभाव वाटत नाही, काही वाटत नाही. खरं हीच प्रेरणा आहे संघाने आम्हाला शिकवलेली, संघाच्या संस्कारातून आम्ही शिकलेलो, आणि त्यामुळे ते संस्कार कुठे जाणार नाही. त्यामुळे आमच्या दृष्टीने काही फरक पडत नाही, पण काही मंडळींच्या दृष्टीने पडतात. गेल्या महिन्यामध्ये आपल्या राजमंत्री पणजीच्या इकडे म्हणजे पणजीमध्ये मराठी राजभाषा निर्धार मेळावा खूप मोठ्या संख्येमध्ये भरघोस उपस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी यशस्वी केला. राजभाषा हा विषय नव्याने सुरू झाला. गेली 40 वर्ष चालू असलेली राजभाषेची चळवळ आता एका नव्या टप्प्यावर येऊन पोचले. आधीचे कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते, नवीन नेतृत्व, आधीचं नेतृत्व असं सगळ्यांनी मिळून ती मराठी राजभाषेची चळवळ तर नव्याने सुरू झाले, आणि त्या संदर्भातला राजभाषेचा निर्धार मेळावा ही आता निर्णायक काहीतरी आर या पार लढाई अशी करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. आणि त्यासाठीचा निर्धार मेळावा पणजीला संपन्न झाला, आणि त्यानंतरचा भाग म्हणून चळवळीचं पुढचं स्वरूप म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका मेळावे घेण्याचं ठरवण्यात आलं, आणि त्याला प्रखंड करण्यात आले तालुक्यांचे. आणि प्रखंड मेळावा म्हणून आपल्या 70 तालुक्याचा. त्याचप्रमाणे आमचे सदर गोव्यात खेडोपाडी मराठी संस्कार केंद्र स्थापन झाले, आणि 70 अनेक संस्कार केंद्र आणि त्यांच्या माध्यमातून मराठीचे कार्यक्रम त्याचप्रमाणे चळवळ सुरू झाली. ब्रह्माकरमळी मासोर्डे येथील संस्कार केंद्र जवळजवळ 20-25 वर्ष कार्यरत होते.
त्यातून मराठी कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण झाली. नावच घ्यायचं झालं तर म्हाळू गावात आमचे विजय नाईक, शिवाजी देसाई, त्याचप्रमाणे लेखक आनंद मयेकर, भालचंद्र मयेकर, माधव सटवाणी, सीताराम शेट्ये अशी कितीतरी कार्यकर्ते तसेच लेखक मंडळी सत्तरीत घडली. विशेषतः सत्तरीला फार मोठा मराठीचा वारसा लाभलेला आहे. 200-250 वर्षापूर्वी रचलेली ब्रह्मदेवाची लावणी आजही उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे साखळीच्या विठ्ठलाची लावणी, दीपाजी राणेवर रचलेला पोवाडा अशी अनेक लोकगीते मराठीच्या समृद्ध परंपरेची साक्ष देतात. अर्धा जिल्हा एवढ्या प्रदेशात 5-6 साहित्य संमेलनं दरवर्षी, माझ्या तरी माहितीत नाही, तुम्ही संशोधन करून सांगू शकता. दुसरं, पुस्तकं जवळजवळ 100 ते 150 पुस्तकं दरवर्षी किंवा जास्त असतील. मी नक्की आकडा तुम्हाला कदाचित पुढच्या वेळेला सांगेन, माझा अभ्यास चालू आहे तर. 100 ते 150 पुस्तकं मराठीमध्ये निघतात. दुसरं, इथं जी कला अकादमी आहे ती कला अकादमी दरवर्षी भजनी स्पर्धा घेते मनोहर बुवांच्या नावाने. आणि त्यामध्ये महिला पथकं, पुरुष पथकं आणि बाल पथकं, लहान मुलं सुद्धा आमची भजनं गात आहेत. खूप बरं वाटतं. अशी मिळून जवळजवळ 200 ते 250 पथकं भाग घेतात असतील तुम्ही बघा. याशिवाय गावोगाव सत्यनारायण पूजा असो, काही असो, कार्यक्रम असो, देवळामध्ये तर नित्य भजनं चालतात. त्यामध्ये शेकडोनी कलाकार भाग घेतात. एवढी मोठी भजन परंपरा आपल्या गोव्यामध्ये आहे, जेवढी महाराष्ट्रात नसेल. अशी स्पर्धा तर कुठेच महाराष्ट्रात होत. जी कला अकादमी घेते तशा प्रकारची स्पर्धा मी चौकशी केली, मला कुठंच आढळलं नाही. कुलकर्णी सर इकडे आहे का सर तुमच्या ऐकिवात कुठे? अडवाणी प्रमुख पाहुणे होते. त्यांच्या उपस्थितीत ठराव घेतला गेला की भारतीय जनता पक्ष मराठी राजभाषा करतो. त्याच वर्षीच्या जुलै महिन्यामध्ये, जून का जुलै, मला वाटतं 17 जून असावे तरी, मनोहर पर्रीकरांनी विधेयक आणलं, विधानसभेमध्ये विधेयक आणलं. कारण जो कायदा आहे त्याच्यामध्ये मराठीला राजभाषा म्हटलेलं नाही, डिस्क्रिमिनेशन आहे. ते डिस्क्रिमिनेशन नको, नष्ट करण्याकरता मी हे विधेयक आणतो मी दोन्ही भाषांना समानता द्या. पण पुढे घडलं नाही. पर्रीकर मुख्यमंत्री झाले नंतर तुम्हाला इतिहास सगळा माहिती आहे. त्यांनी सगळं लक्ष दक्षिणेकडे म्हणजे अल्पसंख्याकांकडे लावलं आणि आम्हाला विसरलं. तेव्हापासून 2006 मध्ये मराठी बचाव आंदोलन निलंगेकर सरांनी केलं. त्यानंतर 2008, 2012, 2014 असे सातत्यानं आमचं आंदोलन तर मराठी राजभाषा समितीतर्फे आम्ही गेली जवळजवळ 10 वर्ष हा विषय लावून धरलेला आहे. सरस्वती रूपे नियतकालिके ग्रंथामधुनी घडवी सुंदर शिल्पे, घडवी सुंदर शिल्पे. जय दिशा दिशातून पसरित असेती ज्ञानरूपी किरणे, हो ज्ञानरूपी किरणे. उजळून जाई जीवन सारे, अर्थपूर्ण जगणे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.